आता आपली ही डाळ अशी शिजलेली आहे. आता यातलं आपल्याला पाणी वेगळं करायचं आहे. यातलं आपल्याला सगळं पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. मग मी अशा प्रकारे यातलं पाणी वेगळं करून घेते. हे पाणी टाकून नाही द्यायचं. त्याची आपण आमटी बनवणार आहे त्या पाण्याची. हो बघा, आपण अशा प्रकारे आमटी आपल्याला बनवायची. आणि अशा प्रकारे आपण हे बघ इथपर्यंत डाळ शिजली पाहिजे अशी. त्याच्यामध्ये आपण आता टाकायचे गूळ. गूळ किती टाकायचं आपल्याला? पाव किलो डाळ आहे आपली, पाव किलो गूळ टाकायचं, थोडासा कमी. मी पाव किलो मधला एवढासाच गूळ ठेवला, बाकी सगळा टाकला. त्याच्यानंतर आपण आता हे असं मिक्स करून हे आता आपण गरम करून गूळ वितळवून घेणार. चल आपण आता वितळवून घेऊया. सगळं गुळ वितळेपर्यंत, सुक्क होईपर्यंत आपण हे गरम करायचं आहे. करपवायचं नाही. करपवायचं नाही. हे सगळं वितळेपर्यंत आपण असं हलवत राहणार आहे. करपता मी यात गूळ मिक्स करून घेतलेला आहे. परतून मी हा गूळ मिक्स करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर साधारण 1 चम्मच आपण विलायची पावडर याच्यामध्ये ॲड करायची. 1 चमचा विलायची पावडर का? सुंठ, विलायची, बडीशेप असं सगळं मिक्स करून त्याची पावडर बनवली आणि मी याच्यामध्ये मिक्स केली. काय मस्त वास येते, खूपच मस्त वास येते. नंतर आपण आता याचं या सगळ्याला आपण आता बारीक करून घेणार आहे. मी अशा प्रकारे चाळणीत करते, कोणी मिक्सरवर करतं, मी अशा प्रकारे चाळणीमध्ये करते. आता वाटी हवी असेल ना? आता मी हे अशा प्रकारे बारीक करून घेणार आहे. हे अशा प्रकारे बारीक होतं. हे आता आपल्याला सगळं बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी आणि नंतर आपण पुरणपोळी करणार आहे. त्यासाठी मी असे पीठ अर्धा तास मी मळून ठेवलेले असे गोळे बनवून आपल्याला ह्याच्यामध्ये पुरण टाकून पोळी बनवायची. पुरणपोळी करायची. त्यासाठी आता आपण पुरणपोळी गव्हाच्या पिठाच्या, कोणी कोणी मैद्याच्या पिठाचे पण करतं. त्यासाठी एक पिठाचा रोल घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपण असं पुरण घालणार आहे. अशा प्रकारे पुरण आपल्याला याच्यात व्यवस्थित बसवायचं. त्यानंतर आपण
पुरणपोळी करणार आहे. अशा प्रकारे आपल्याला बाकीच्या पण करायचे आहेत ना अशा. हं. त्यानंतर थोडं तेल घालून घ्यायचं तव्यावर. तवा तापला आपला, त्याच्यावर आपण थोडं तेल घालून घेणार आहे आणि आपली ही पुरणपोळी त्याच्यात. गॅस फास्टच ठेवायचा का आपल्याला? फास्ट गॅस फास्ट. काय मस्त वास येतोय खरंच. अशा प्रकारे पोळीला तेल लावायचं आहे. तेल, तूप, घी काही लावू शकता. अशी आपली पुरणपोळी तयार आहे. अशा प्रकारे आपल्याला आता सर्व पुरणपोळ्या करून घ्यायच्या. नक्की रेसिपी करून पहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा.